नमस्कार. मराठी भाषा दिन आणि कविवर्य कुसुमाग्रजांच्या जयंतीचे औचित्य साधून प्रेरणा क्रिएशन्स माझी कविता आयोजित ऑनलाईन कवी संमेलन. माझे नाव कवी दीपक तळवडेकर, राहणार तळवडे, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. माझ्या कवितेचे नाव आहे प्रज्ञासूर्य. ही माझी स्वरचित कविता आपणासमोर सादर करीत आहे. प्रज्ञासूर्या, मी आठवतोय अनेकदा तुझा जीवनपट, तुझा इतिहास, 14 तळ्याचा सत्याग्रह, मनुस्मृती दहन, काळाराम मंदिर प्रवेशाचा सत्याग्रह आणि बरंच काही. तुझ्या लख तेजाने अंधारही भयभीत झाला. तुझ्या तेजाचा प्रभाव असा की विषमतावादी व्यवस्थेने तुझ्या नावाचा जयघोष केलाय. तू घटनाकार झालास आणि तुझ्या संविधानाच्या किमयेने सगळ्यांनाच नतमस्तक व्हावं लागलं तुझ्या पुढे. ते तुझी जात कायम ठेवूनच तुला कवटाळू पाहत आहेत आता. डॉक्टर आंबेडकर सर्वांचेच ते म्हणू लागलेत आता. धन्यवाद.